आज आपण या 21व्या जगात शतकात जगत आहोत. पाहायला गेलं तर हे मॉडर्न युग म्हटलं जातं. अनेक ठिकाणी विवाह आंतरजातीय केले जातात. यामध्ये कोणीही बाधा करत नाहीये, पण काही ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय की अगदी धक्कादायक घटना घडतात. अजूनही काही ठिकाणी वाळीत टाकण्याचे प्रकार सुरू आहेत. अशीच एक घटना आहे, दुसऱ्या जातीच्या मुलीशी लग्न केलं म्हणून समाजातील लोकांनी मारहाण करत या लाखोचा दंड या जोडप्याला ठोठावलाय. गोंदियातील जरता इथली ही घटना आहे आणि यावर गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. पुरोगामी महाराष्ट्राला लाजवणारी घटना गोंदिया जिल्ह्यात घडली. प्रेम प्रकरणातून दुसऱ्या समाजाच्या मुलीशी लग्न करून आपल्या घरी नांदायला घेऊन आणला असता एका प्रियकराला भारी पडले. कतिया समाजाच्या लोकांनी त्याला बहिष्कृत करत वाळीत टाकले. इतकंच नाही तर दंडरूपानं 1,00,000 रुपये किंवा 50,000 रुपये भरण्याचे फरमान देखील सुनावण्यात आले. ही घटना दुसऱ्या तिसऱ्या ठिकाणी घडली नसून चक्क राज्याचे गृहमंत्री अनिल देशमुख यांच्या पालक जिल्ह्यात गोंदियात घडली. गोंदिया तालुक्यातील जरताळ इथं गुलाब रमेश अजितवार हे कातिया समाजाचे असून त्यांनी प्रेम प्रकरणातून कुणबी समाजाच्या ज्योती अजितवार शेंडे हिच्याशी नागपूर इथं 17 ऑक्टोबर 2020 विवाह केलाय. हा विवाह झाल्यानंतर 9 डिसेंबर 2020 ते गावात परत आले. गावात आल्यानंतर 15 डिसेंबरला दुसऱ्या जातीच्या मुलीशी लग्न केलं म्हणून गावात शिक्षेसाठी कतिया समाजाची मीटिंग भरली. मीटिंगमध्ये दंडरूपात 1,00,000 ते 50,000 रुपये दंडाची रक्कम बोलली गेली. मात्र आपण गरीब असल्यानं केवळ 1,000 रुपये भरू शकत असल्याचं पीडित गुलाबकडून सांगण्यात आले. यात गुलाब याला मदत करून आता आंतरजातीय विवाह करणं ही प्रथा सुरूच असून केवळ 50 रुपयेच दंड घेऊन जाऊ द्या असं म्हणत गुलाब यांना मदत करणाऱ्या मनोज अजितवार या व्यक्तीला मारहाण करण्यात आली. अखेर पैसे भरू न शकल्यामुळे पीडित गुलाब अजितवार यांच्या कुटुंबाला कतिया समाजानं बहिष्कृत केलं असून गावानं त्यांना वाळीत टाकलंय. एवढंच नाही तर त्यांच्या लहान मुलांनाही आपल्या घरी प्रवेश नाकारण्यात आलाय. मीटिंग बढाला था तो फिर उन्होंने बोलने लगे क्या भैया तूने क्या गुनाह किया. मैंने बोला मैं दूसरे समाज की लड़की लेके आया हूँ तो मेरे को जात में रहना है, इसके लिए आप बताओ मेरे को क्या करना है, क्या गुनाह देना है तो मैं दे दूँगा. फिर कोई बोलने लगा 5,00,000, कोई बोलने लगा 50,000, कोई बोलने लगा 22,000, कोई बोलने लगा 5,000, कोई बोलने लगा 10,000 और कोई बोलने लगा 50 रुपये में निपटा लो, ये तो लागू है, इसको कोई रोक नहीं सकता. ऐसा करके आजकल वो लागू है. हाँ, तो वो जो लागू था जिसने 50 रुपये बोला उसके पे मार पड़ी. हाँ, मैं समाज से बाहर हूँ, मेरे घर का कोई पानी पुनी नहीं पीता, बात भी नहीं करते. लग्न केला व इथं समाजामध्ये मीटिंग भरवण्यात आली व तिथं मीटिंगमध्ये पैसे भरा असे म्हटलं. 50,000 कोणी म्हणतात, 5,000 कोणी 1,00,000 असे म्हणत आहेत. आम्ही 1,000 रुपये असे भरून म्हणत आहोत, पण ते काही लागू देत नाही व त्यांना मारपीट डांगडू असं करण्यात आले. समाजाच्या बाहेर काढण्याची काय टाकलं आहे व आमच्या इथं कोणी समाजाचे लोक नाही आहेत ना, कोणी मुलांना पण येऊ देत नाही लग्न करून दुसरे अंतर विवाह करून. पुस्ते गंगा जरी हद्दीतील जरता या गावात गुलाब अजितवार यांनी इतर समाजातील मुलगी आणली होती, त्यामुळे गावातील लोकांनी पंचायत भरून त्याच्याकडनं 50,000 ते 1,00,000 रुपये दंड द्यावा म्हणून निर्णय होत होता. त्याच्यावर त्या गुलाबचा मित्र मनोज अजितवार यांनी सांगितले की सदर माणूस गरीब आहे, तो एवढे पैसे देऊ शकत नाही. त्या कारणावरून त्या गावातील 3 आरोपींनी अजितवारला याला मारहाण केली. त्याच्या रिपोर्टवरून आपल्या पोस्टे इथं गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरी तो तपास क्षीरसागर आमचे हेड कॉन्स्टेबल आहेत त्यांच्याकडे आहे. 3 आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अटक नाही, तपास चालू आहे.